हाय स्टुडंट्स, आज पाहणार आहोत आपण डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन. डेरिव्हेटिव्ह ऑफ इनव्हर्स फंक्शन, त्यामध्ये ट्रिग्नोमॅट्रिक इनव्हर्स फंक्शन हेही आहेत आणि ओरिजिनल इनव्हर्स फंक्शन काय असतात ते पण पाहायचं आहे. बऱ्यापैकी क्लिअर होईल टॉपिक. हा इनव्हर्स फंक्शन काय असतं? सपोज y इज इक्वल टू साइन एक्स हे जर फंक्शन दिलेलं आहे, y इज इक्वल टू साइन एक्स हे जर फंक्शन दिलेलं आहे, तर x इज इक्वल टू देन x इज इक्वल टू साइन इनवर्स y, हे पॉवरला -1 आहे, हे इनवर्स फंक्शन आहे y इज इक्वल टू साइन एक्स. जर तुम्हाला दिलेलं आहे x इज इक्वल टू y इज इक्वल टू रूट एक्स हे फंक्शन दिलेलं आहे, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू रूट एक्स दिलेलं आहे, तर x इज इक्वल टू वाय स्क्वेअर. एक्सची व्हॅल्यू काय असेल? वायची व्हॅल्यू रूट एक्स आहे, तर एक्सची व्हॅल्यू असेल वाय स्क्वेअर. म्हणजेच जर तुम्हाला दिलेलं आहे 2 स्क्वेअर इज इक्वल टू 4 दिलेलं आहे, 2 स्क्वेअर इज इक्वल टू 4, किंवा एफ ऑफ एक्स वाय इज इक्वल टू रूट एक्स दिलेला आहे, किंवा एफ ऑफ एक्स इज इक्वल टू रूट एक्स दिलेला आहे, तर एक्स इज इक्वल टू सपोज हे वाय इज इक्वल टू एफ ऑफ एक्स आहे, हे फंक्शन आहे, तर एक्स इज इक्वल टू वाय स्क्वेअर हे फंक्शन इनवर्स फंक्शन होऊन जाईल. अशा प्रकारे आपल्याला डेरिव्हेटिव्ह काढायचे आहेत. थेरम आहे, मला या थेरमचे प्रूफ जे आहे चेन रूल इनवर्स फंक्शन हे ऑफलाईनमध्ये द्यावं लागतील, कारण ते लिमिटवरती डिपेंड आहे, टोटली लिमिटवरती डिपेंड आहे. आणि लिमिट 11चं कसं झालेलं आहे काय, ह्या गोष्टी पाहूनच मला ते टॉपिक घ्यावं लागतील. थेरम काय आहे पहा, थेरम काय आहे आपल्याला फक्त थेरमचं स्टेटमेंट पाहायचं आहे. याचे एक्झाम्पल आपल्याला थेरमचं प्रूफ क्लासमध्ये ऑफलाईनमध्ये घेतलं जाईल. इफ y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स इज डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स, डिफरन्शिएबल फंक्शन ऑफ एक्स अँड इनवर्स ऑफ, अँड म्हणजे y इज इक्वल टू एफ ऑफ एक्स एखादं डिफरन्शिएबल ज्याचा डेरिव्हेटिव्ह एक्झिस्ट होतो असं फंक्शन आहे. y इज इक्वल टू साइन एक्स हे डिफरन्शिएबल फंक्शन आहे, y इज इक्वल टू रूट एक्स हे डिफरन्शिएबल फंक्शन आहे, कारण तुम्हाला रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह येतो, साइन एक्सचा पण डेरिव्हेटिव्ह येतो. म्हणजे तुम्हाला जर एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह येत असेल अँड इनवर्स फंक्शन ऑफ y exist and x is equal to f inverse y, हे इनवर्स फंक्शन आहे, and x is equal to f inverse y, then dx by dy is equal to derivative of inverse function dx by dy is equal to असेल 1/dy by dx. हा फक्त प्रूफ लक्षात ठेवायचा आहे, तुम्हाला यापेक्षा काहीही डेफिनेशन वगैरे लागणार नाही. dx by dy is equal to काय असेल 1/dy by dx हे असेल. आणि आपल्याला याचा यूज करून आपल्याला इनवर्स फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह काढायचे आहेत. एक्सरसाइज तशी सिंपल आहे, त्यामध्ये ट्रिग्नोमॅट्रिक फॉर्म्युले पण आहेत, पण ते मी ट्रिग्नोमॅट्रिकवरती जे एक्झाम्पल आहेत ते आजच्या लेक्चरमध्ये नाही, ते पुढच्या लेक्चरमध्ये घ्यावे लागणार आहेत. पहा, सपोज मी एक्सरसाइज स्टार्ट करतोय 1.2. एक्सरसाइज 1.2. सपोज मी एक सिंपल सम घेतोय अगोदर. सपोज फर्स्ट सम दिलेला आहे y इज इक्वल टू रूट एक्स. फाईन, क्वेश्चन काय आहे, फाइंड डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स फंक्शन. फाइंड डेरिव्हेटिव्ह ऑफ इनवर्स फंक्शन ऑफ एक्स. पहा, देन मी इनवर्स फंक्शन अगोदर दोनही प्रकारे काढून दाखवतोय. मी डायरेक्ट मेथडने आणि युजिंग थेरम या दोनही प्रकारे मी इनवर्स फंक्शन कॅल्क्युलेट करून दाखवतोय. इफ y इज इक्वल टू रूट एक्स देन इनवर्स फंक्शन, देन x इज इक्वल टू वाय स्क्वेअर इज इनवर्स फंक्शन. इनवर्स फंक्शन पहा, डिफरन्शिएट एक्स. आता डिफरन्शिएट एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय, डिफरन्शिएट एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय. आपण वायला डिफरन्शिएट करत होतो विथ रिस्पेक्ट टू एक्स, आता मी एक्सला डिफरन्शिएट करतोय विथ रिस्पेक्ट टू वाय, म्हणजेच मी dx बाय dy कॅल्क्युलेट करून राहिलोय. म्हणजेच तो होऊन जाईल डेरिव्हेटिव्ह ऑफ विथ रिस्पेक्ट टू वाय चाललेला आहे, वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह काढतोय विथ रिस्पेक्ट टू वाय. एक्स स्क्वेअरचा जरी डेरिव्हेटिव्ह पाहिला, डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू एक्स जर पाहिला तुम्ही, तर तो असायचा 2x. आता डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू वाय आलेला आहे, तर पहा डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय स्क्वेअर विथ रिस्पेक्ट टू वाय विच इज इक्वल टू 2y असेल. म्हणजेच आपल्याला भेटलंय dx बाय dy इज इक्वल टू 2y. dx बाय dy इज इक्वल टू किती भेटलेलं आहे,
2y, पण आपल्याला y ची व्हॅल्यू माहिती आहे विच इज इक्वल टू 2 इंटू y ची व्हॅल्यू गिवन दिलेली आहे सममध्ये विच इज रूट एक्स विच इज अ dx बाय dy डेरिव्हेटिव्ह ऑफ x विथ रिस्पेक्ट टू y. y इज इक्वल टू रूट एक्स हे एक्सचं फंक्शन दिलेलं आहे. मग x इज इक्वल टू रूट वाय स्क्वेअर हे आपल्याला इनव्हर्स फंक्शन भेटलेलं आहे. तुम्हाला पहिल्या एक्झाम्पलमध्ये बऱ्याच अडचणी असतील, पण जसे जसे एक्झाम्पल पुढे जातील तशा तशा अडचणी क्लिअर होतील. मी दुसऱ्या मेथडने या फॉर्म्युल्याने कशा प्रकारे होईल पहा. आपल्याला फाइंड करायचे गिवन दिलेला आहे, गिवन y इज इक्वल टू रूट एक्स दिलेला आहे. सिन्स वी हॅव बाय थेरम सिन्स वी हॅव dx बाय dy इज इक्वल टू इनव्हर्स फंक्शन आहे, x हे इनव्हर्स असेल, dx बाय dy इज इक्वल टू असतं 1/dy बाय dx. मग याचाच यूज करून जर डेरिव्हेटिव्ह काढला, मी अगोदर dy बाय dx कॅल्क्युलेट करतो. डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x, डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x केल्यानंतर काय भेटतंय, मी ऑर मेथडने हे सॉल्व्ह करतोय, वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करतोय. दोन मेथडने सांगितल्यानंतर बऱ्यापैकी क्लिअर व्हायला मदत होईल. dy बाय dx इज इक्वल टू असेल डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट एक्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे सर्वांना विच इज 1/2 रूट एक्स हे भेटलेलं आहे 1/dy बाय dx. बट आपल्याला काय पाहिजेत, बट dx बाय dy इज इक्वल टू असेल dx बाय dy इज इक्वल टू काय माहिती आहे आपल्याला विच इज 1/dy बाय dx अँड विच इज इक्वल टू 1/dy बाय dx इथं आहे विच इज 1/2 रूट एक्स. 1/1/2 रूट एक्स बिकम्स विच इज 2 रूट एक्स विच इज dx बाय dy. चेक करा, मी दोनही प्रकारे dx बाय dy भेटलेला आहे, मी दोनही प्रकारे सेम आन्सर आणून दाखवलेला आहे. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी हा सम परत पाहायचा आहे, एवढे 5-6 मिनिटं परत द्यायचे आहेत आणि तुम्हाला हा सम परत पाहता येईल. दोनही प्रकारे करता येईल. मी सम दुसऱ्याच प्रकारे मला वाटतंय दुसरीच मेथड सर्वांना सिंपल वाटू शकते. मी दोनही प्रकारे सॉल्व्ह करू शकतोय. सपोज मी आणखी एक सॉल्व्ह सम मध्ये दिलेला आहे, असा एक सम घेतोय म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी क्लिअर होईल. तो पण दोनही मेथडने समजून सांगतोय म्हणजे आणखी तुम्हाला क्लिअर व्हायला मदत होईल. पहा, सपोज सेकंड जो सम दिलेला आहे सॉल्व्ह मध्ये दिलेला आहे किंवा मी अनसॉल्व्हचा सम घेतोय त्याच टाईपचा, y इज इक्वल टू क्यूब रूट ऑफ x मायनस 2, क्यूब रूट ऑफ x मायनस 2. तसा अवघड नाहीये, सहजासहजी लक्षात येईल. क्यूब रूट ऑफ x म्हणजे काय असतं पहा, स्क्वेअर रूट ऑफ x इज इक्वल टू असतं x रेज टू हाफ. क्यूब रूट ऑफ x जर पाहिलं तर ते असतं x रेज टू 1/3. मी अगोदर y ला व्यवस्थित लिहितोय, मेथड फर्स्टने करतोय आणि नंतर बाय युजिंग थेरम करतोय. पहा, y इज इक्वल टू, आणि तुम्ही पेपरमध्ये कोणत्याही मेथडने केलं तरी तुम्हाला सेम मार्क्स भेटणार आहेत. पहा, y इज इक्वल टू भेटल x मायनस 2चा 1/3 पॉवर. टेकिंग मी x ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करतो आणि डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू y करतो, ही एक पहिली मेथड असेल. पहा, टेकिंग थर्ड पॉवर ऑन बोथ साइड, टेकिंग क्यूब ऑन बोथ साइड. बोथ साइडला क्यूब घेतल्यानंतर y क्यूब इज इक्वल टू x मायनस 2चा 1/3 पॉवर आहे, त्याचा पण क्यूब घ्यावा लागेल आणि हे 3 कॅन्सल होतील. y क्यूब इज इक्वल टू x मायनस 2 भेटलेला आहे, y क्यूब मायनस 2 प्लस हे मायनस 2 इकडे आल्यानंतर प्लस 2 इज इक्वल टू x भेटलंय. देअरफॉर आपल्याला भेटलंय x इज इक्वल टू y क्यूब प्लस 2. लक्षात आलं असावं. नाव डिफरन्शिएट x विथ रिस्पेक्ट टू y, डिफरन्शिएट x विथ रिस्पेक्ट टू y. dx बाय dy इज इक्वल टू भेटल डेरिव्हेटिव्ह ऑफ विथ रिस्पेक्ट टू y चाललेला आहे y क्यूब प्लस 2. y क्यूबचा डेरिव्हेटिव्ह बाय x रेज टू यांचा फॉर्म्युला यूज केला, n y रेज टू n मायनस 1 प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ 2 इज 0 इज कॉन्स्टंट. y ची टर्मच नाहीये विच इज इक्वल टू 3y स्क्वेअर इज dx बाय dy. पण आपल्याला तर y ची व्हॅल्यू माहिती आहे, y ची व्हॅल्यू दिलेली आहे ती x च्या फॉर्ममध्ये, ती लिहितोय 3 टाइम्स y ची व्हॅल्यू आहे क्यूब रूट ऑफ, किंवा मी ही व्हॅल्यू यूज करतोय x मायनस 2 रेज टू 1/3 इंटू त्याचा स्क्वेअर सांगितलेला आहे म्हणल्यानंतर 2 होऊन जाईल आणि हे y ची व्हॅल्यू पहा x मायनस 2 रेज टू 1/3 त्याचा स्क्वेअर सांगितलाय, इथं पॉवरचं मल्टिप्लिकेशन होऊन जाईल, a रेज टू m रेज टू n जे असतं तर a रेज टू mn होतं. रूल्स ऑफ इंडायसेस पाहू शकताय. 3 टाइम्स x मायनस 2 ब्रॅकेट रेज टू 2/3 भेटलेला आहे. दिस इज dx बाय dy भेटलेला आहे इन yच्या एक्सच्या फॉर्ममध्ये भेटले. बाय युजिंग थेरम पण करतो मी, डिफरन्शिएट y ऑर मेथडने करतोय, डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएट मी अगोदर y व्यवस्थित लिहितो, y इज इक्वल टू आहे x मायनस 2 रेज टू 1/3, x मायनस 2 रेज टू 1/3. डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x, डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू x. dy बाय dx इज इक्वल टू भेटल dy बाय dx इज इक्वल टू डेरिव्हेटिव्ह ऑफ
डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स मायनस टू ब्रॅकेट रेज टू 1/3. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स मायनस टू ब्रॅकेट रेज टू 1/3. मी फॉर्म्युला यूज करणार आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स रेज टू एनचा. पहा डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स रेज टू एन काय आहे, एन एफ ऑफ एक्स रेज टू एन मायनस 1 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स अँड विच इज इक्वल टू देअरफॉर फॉर्म्युला आहे एन एफ ऑफ एक्स रेज टू एन आहे dy बाय डी एक्स इज इक्वल टू काय होतोय पहा, एनचा रोल करतोय 1/3. एफ ऑफ एक्स रेज टू एन आहे एन एफ ऑफ एक्स रेज टू एन मायनस 1 इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स. एफ ऑफ एक्सचा रोल करतोय एक्स मायनस टू. एफ ऑफ एक्सचा रोल करतोय एक्स मायनस टू विच इज इक्वल टू 1/3 इंटू एक्स मायनस टू ब्रॅकेट रेज टू. पहा हे किती होतंय, हे होतंय दिस इज 1 मायनस 3 इज मायनस 2/3. एक्स मायनस 1चा डेरिव्हेटिव्ह पहा, एक्सचा डेरिव्हेटिव्ह असेल 1 मायनस 2 कॉन्स्टंट आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 असेल विथ रिस्पेक्ट टू एक्स डेरिव्हेटिव्ह चाललेला आहे हे भेटलेलं आहे dy बाय डी एक्स. dy बाय डी एक्सला आणखी व्यवस्थित लिहितोय 1/3 हा निगेटिव्ह पॉवर आहे ए रेज टू मायनस एमचा फॉर्म्युला माहिती आहे विच इज इक्वल टू काय असतं 1 अपॉन ए रेज टू एम. निगेटिव्ह पॉवर हे डिनॉमिनेटरमध्ये जाईल 1 अपॉन एक्स मायनस 2 रेज टू 2/3 झालेलं आहे हे भेटलेलं आहे dy बाय डी एक्स. नाऊ सिन्स मी इथे लिहितो किंवा बट आपल्याला पाहिजे तर इनवर्स फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह dx बाय dy इज इक्वल टू असेल 1 अपॉन dy बाय डी एक्स. देअरफॉर आपल्याला dy बाय डी एक्स भेटलेला आहे आणि कॅल्क्युलेट करायचं सांगितलंय dx बाय dy. dx बाय dy कॅल्क्युलेट केलेलं आहे इथं पण पाहूत काय येतंय विच इज इक्वल टू 1 अपॉन dy बाय डी एक्स इज इक्वल टू 1 अपॉन इथं dy बाय डी एक्स आहे किती आहे 1 अपॉन 3 इंटू एक्स मायनस 2 रेज टू 2/3. इथं 1 इंटू 1 1 होऊन जाईल डिनॉमिनेटरचं मल्टिप्लिकेशन डिनॉमिनेटरशी होऊन जाईल पण हे याचा डिनॉमिनेटरमध्ये 1 अपॉन 1 अपॉन 3 टाइम्स एक्स मायनस 2 रेज टू 2/3 आहे आणि विच इज इक्वल टू असेल 3 टाइम्स एक्स मायनस 2 रेज टू 2/3. सर्वांना मला वाटतंय या सममध्ये तुम्हाला बऱ्यापैकी क्लिअर झाला असेल. तशी यूज करताना मी मेथड सेकंडच मेथड यूज करणार आहे. मी आणखी एक सम घेतोय म्हणजे तुम्हाला सॉल्व एक्झाम्पल पण बऱ्यापैकी क्लिअर करता येतील. बऱ्याच वेळेस अडचणी राहतात त्या अडचणी कमी करण्यासाठी मी आणखी एक सम घेतोय म्हणजे तुमच्या अडचणी बऱ्यापैकी क्लिअर होऊन जातील. तुम्ही हा सम परत पाहू शकता म्हणजे अडचणी बऱ्यापैकी क्लिअर होतील. नऊ मी थर्ड नंबरचा सम घेतोय थोडासा वेगळा वाटू शकतो आणि विद्यार्थ्यांना हार्ड वाटू शकतो. सपोज थर्ड नंबरचा सम घेतोय y इज इक्वल टू आहे रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स. y इज इक्वल टू रूट ऑफ तुम्हाला सॉल्व एक्झाम्पल पण सर्व ह्याच टाईपचे आहेत त्याच टाईपचे सम घेतोय म्हणजे तुम्हाला सॉल्व एक्झाम्पल या टाईपचे करता येतील. पहिला क्वेश्चन सर्वांना करता येण्याजोगता आहे. y इज इक्वल टू रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स. ना मी पहिल्या मेथडने करतोय अगोदर आणि दोनही मेथडने करणार आहे तसा. पहा पहिली मेथड आहे y इज इक्वल टू दिलेला आहे रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स. स्क्वेअरिंग ऑन बोथ साईड केल्यानंतर y स्क्वेअर इज इक्वल टू भेटेल 2 मायनस रूट एक्स. आपल्याला x ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची आहे. अगोदर मला डायरेक्ट dx बाय dy कॅल्क्युलेट करायचं आहे. इनवर्स फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काढतोय आपण y स्क्वेअर इज इक्वल टू 2 मायनस रूट एक्स भेटल. मायनस रूट एक्स इकडे आल्यानंतर प्लस रूट एक्स होऊन जाईल आणि इकडे होतंय 2 प्लस वाय स्क्वेअर. सॉरी दिस इज वाय स्क्वेअर इकडे जाईल मायनस वाय स्क्वेअर होऊन जाईल 2 मायनस वाय स्क्वेअर भेटलेला आहे. नाव अगेन स्क्वेअर मला एक्सची व्हॅल्यू काढायची आहे. एक्स इज इक्वल टू असेल 2 मायनस वाय स्क्वेअरचा ब्रॅकेट स्क्वेअर. लागल्यास तुम्ही याला आणखी स्प्लिट करू शकता ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरने ए स्क्वेअर मायनस 2a इंटू बी प्लस बी स्क्वेअर वाय स्क्वेअरचा स्क्वेअर आणि कॅल्क्युलेशन होतात 4 मायनस 4y स्क्वेअर प्लस वाय रेज टू 4 इज एक्स. नाउ डिफरन्शिएट एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय. डिफरन्शिएट एक्स विथ रिस्पेक्ट टू वाय. dx बाय dy इज इक्वल टू आपल्याला हेच कॅल्क्युलेट करायचं आहे विच इज इक्वल टू डेरिव्हेटिव्ह ऑफ विथ रिस्पेक्ट टू वाय चाललेला आहे 4 मायनस 4y स्क्वेअर प्लस वाय रेज टू 4. एक्स रेज टू एनचेच फॉर्म्युले यूज करायचे एक्स ऐवजी वाय असेल विच इज 4 कॉन्स्टंट आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह डायरेक्ट 0 लिहितोय मायनस 4 कॉन्स्टंट आहे डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे आपल्याला वाय स्क्वेअरचा प्लस डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे वाय रेज टू 4चा विच इज इक्वल टू वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे तुम्हाला सर्वांना विच इज 2y. एक्स स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2x असतो वाय स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह 2y असेल विथ रिस्पेक्ट टू वाय प्लस वाय रेज टू 4चा डेरिव्हेटिव्ह असेल 4y रेज टू 4 मायनस 1 म्हणजे हे होऊन जाईल 3 आणि आपल्याला फायनल आन्सर भेटतंय dx बाय dy इज इक्वल टू dx बाय dy इज इक्वल टू मायनस 8y प्लस 4y क्यूब. y ची व्हॅल्यू पण रिसबस्टिट्यूट करायची आहे. dx बाय dy इज इक्वल टू मायनस 8 y ची व्हॅल्यू पहा काय आहे
वायची व्हॅल्यू आहे रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स, रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स प्लस 4 टाइम्स क्यूब आहे काय आहे रूट ऑफ 2 मायनस रूट एक्सचा ब्रॅकेट क्यूब. पाहू यामध्ये काही ॲडजस्ट करता येते काय, किंवा इथपर्यंत पण आन्सर सफिशियंट असेल. दुसरा प्रकार ऑर मेथडने सॉल्व्ह करतोय. पहा मी डायरेक्ट डिफरन्शिएट करतोय. डिफरन्शिएट वाय विथ रिस्पेक्ट टू एक्स. dy by dx is equal to भेटल dy by dx is equal to डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स. रूट एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह माहिती आहे सर्वांना 1/2 रूट एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्सचा रोल करतोय 2 मायनस रूट एक्स. डेरिव्हेटिव्ह पण काढावं लागेल आपल्याला 2 मायनस रूट एक्सचा. पहा इथं विच इज 1/2 रूट 2 मायनस रूट एक्स इंटू 2 कॉन्स्टंट आहे त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 असेल मायनस रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह असेल 1/2 रूट एक्स. पाहू शकता विच इज इक्वल टू आन्सर होऊन जाईल 1/2 टाइम्स रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स इंटू हे -1 मल्टिप्लाय आहे तर न्यूमरेटरमध्ये -1 होऊन जाईल 1/2 रूट एक्स होतंय. हे 2 इंटू 2 4 रूट एक्स होऊन जाईल आणि फायनल आन्सर होतंय dy बाय dx इज इक्वल टू -1/2 इंटू 2 इज 4 रूट ऑफ 4 रूट एक्स. मी हे रूट एक्स पुढे लिहिले 4 रूट एक्स इंटू 2 मायनस रूट एक्स. आता बरेच विद्यार्थी म्हणते ना हे आन्सर आणि हे आन्सर वेगळं आहे. मी आन्सर सेम आहे असं दाखवून देऊ शकतोय. पहा तुम्हाला माहिती आहे रूट एक्सचा क्यूब काय असतो. रूट एक्सचा क्यूब म्हणजे एक्स इंटू रूट एक्स इंटू रूट एक्स इंटू रूट एक्स 3दा आहे. हे 2 मिळून होऊन जाईल एक्स रूट एक्स होऊन जाईल. क्यूब रूट ऑफ एक्स लिहितोय. कोणत्याही स्क्वेअर रूटचा क्यूब म्हणजे काय असतं ते लिहायचं. मला हे आन्सर हे आहे असं दाखवून द्यायचं आहे. पाहू शकताय विच इज -8 रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स प्लस 4. मी याला लिहू शकतो याचा क्यूब आहे या स्क्वेअर रूटचा क्यूब आहे पण नंतर घेऊन जाईल 2 मायनस रूट एक्स इंटू रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स. या दोन टर्ममध्ये पहा या दोन टर्ममध्ये काय कॉमन घेता येतंय. या दोन टर्ममध्ये कॉमन घेता येतंय 4 टाइम्स रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स. पहा इथं 4 आहेत 2 इंटू 4 हे 2 रूट एक्स आणि हे रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स हे कॉमन काढता येतील. ब्रॅकेटमध्ये जर पाहिलं तर इथं ब्रॅकेटमध्ये राहतंय 2 -2 राहतोय. इथं 4 घेतलेला आहे हे पण घेतलेलं आहे प्लस 2 मायनस रूट एक्स एवढंच राहिले. पहा हा तर प्रकार उचललेला आहे. बट दिस -2 अँड +2 गेट कॅन्सल आणि फायनल आन्सर राहतंय विच इज इक्वल टू मायनस रूट एक्स इंटू 4 बिकम्स -4 रूट एक्स इंटू रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स. पहा आपण हे dy बाय dx भेटलेलं आहे. आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे dx बाय dy कॅल्क्युलेट करायचं आहे. सिन्स dx बाय dy इज इक्वल टू काय असतं ते असतं 1/dy बाय dx आणि हे होऊन जाईल 1/dy बाय dx आहे इथं आपल्याकडं -1/4 रूट एक्स इंटू रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स. हे मायनस साईन न्यूमरेटरला जाईल आणि आन्सर होऊन जाईल -4 रूट एक्स इंटू रूट ऑफ 2 मायनस रूट एक्स. दिस इज dx बाय dy. म्हणजे मला हे आन्सर सेम आणण्यासाठी मला अगोदर पाहावं लागलं काय ज्या असतील त्या ॲडजस्टमेंट आपल्याला करता पण येतील. अशा प्रकारे आपल्याला बरेच सम सहजासहजी करता येतील. जरी काही सम अवघड असली तरी पण ते आपण सहजासहजी सॉल्व्ह करू शकू. पहा कशा प्रकारे करायचे आहेत. सपोज थोडासा मी क्वेश्चन नंबर 2 मधले काही क्वेश्चन घेतोय म्हणजे तुम्हाला लगेचच लक्षात येतील. आणि तुम्हाला जी मेथड यूज करायची आहे ती प्रत्येक वेळेस दुसरी मेथड यूज करायची आहे. दुसऱ्या मेथडने तुम्हाला सहजासहजी जमल. हा 2nd नंबरचा क्वेश्चन आहे. क्वेश्चन नंबर 2 मधून तुम्हाला सम करताना y इज इक्वल टू एक्स इंटू 7^x. मी डायरेक्ट 2nd मेथडने यूज करणार आहे. दुसऱ्या क्वेश्चनमध्ये तिसऱ्या क्वेश्चनमध्ये पण तशाच प्रकारचे क्वेश्चन दिलेले आहेत. त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला इनव्हर्स फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे म्हणजेच dx बाय dy काढायचा आहे. मी बाय युझिंग थेरमच करणार आहे. पहा डिफरन्शिएट y विथ रिस्पेक्ट टू एक्स. आपल्याला जे येतं आहे ते सिम्पल मेथडने करणार आहे. विच इज dy बाय dx इज इक्वल टू असेल डेरिव्हेटिव्ह ऑफ x इंटू 7^x. सर्वांना मल्टिप्लिकेशन रूल माहिती आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ u इंटू v काय असतं पाहिलं तर लक्षात येतंय u डेरिव्हेटिव्ह ऑफ v प्लस v डेरिव्हेटिव्ह ऑफ u विच इज u डेरिव्हेटिव्ह ऑफ v प्लस v डेरिव्हेटिव्ह ऑफ u विच इज पहा x इंटू a रेस टू x चा फॉर्म्युला माहिती आहे सर्वांना a रेस टू x इंटू लॉग a चा रोल करतोय 7 प्लस 7^x तसाच राहील. x चा डेरिव्हेटिव्ह 1 आहे विच इज आपल्याला भेटतंय x इंटू 7^x लॉग 7 प्लस 7^x
लागल्यास आपण 7 कॉमन घेऊ, ब्रॅकेटमध्ये असेल x log 7 + 1. दिस इज dy/dx. परत जर 7 ने मल्टिप्लाय केलं तर पहिली टर्म भेटते, 7 ने 1ला मल्टिप्लाय केल्यानंतर 7 भेटतोय आणि आपल्याला dy/dx भेटलेला आहे. बट dx/dy इज इक्वल टू असतं 1/dy/dx and which is equal to 1/dy/dx आहे आपल्याकडं 7 into x log 7 + 1. दिस इज फायनल आन्सर dx/dy. आणि आपल्याला अशा प्रकारे तुम्ही मागं पण आन्सर पाहू शकताय. आपले आन्सर अशा प्रकारे क्लिअर कट सहजासहजी येतील. सपोज एक सम दिलेला आहे, थोडासा वेगळा आहे. y इज इक्वल टू, मी दुसरा सम घेतोय, मे बी तो पहिल्याच क्वेश्चन मधला असू शकतोय, log of x/2 to the base 2. अशा प्रकारचे सम बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना अवघड वाटतात, असायला सिंपल असतात. कशा प्रकारे पहा, मी फॉर्म्युला दिलेला आहे, कालच या टाईपचा एक सम घेतलेला आहे. सॉरी, log a to the base b इज इक्वल टू काय असतं पहा, log a to the base b असतं log a upon log b. काहीच बेस नसतो त्यावेळेस e असतो, पण इथं बेस दिलेला आहे 2. म्हणजेच y ला व्यवस्थित लिहू शकतोय, y इज इक्वल टू होऊन जाईल log a to the base b, पण तो log upon 2 जाईल, विच इज इक्वल टू, मी आणखी व्यवस्थित लिहितोय, log याला लिहू शकतोय log a अपॉन b च्या फॉर्म मध्ये आहे, याला लिहू शकतोय log a मायनस log b अपॉन log 2. काय असतं विद्यार्थ्यांनो, a मायनस b अपॉन c, तर आपण हा c दोघांनाही देऊ शकतोय. जर ऍडिशन किंवा सबट्रॅक्शन असेल तर असा प्रकार होतो. इथं आहे सबट्रॅक्शनचं साइन आहे म्हटल्यानंतर मी log 2 दोघांनाही बेस सेम देऊ शकतोय, विच इज log x अपॉन log 2 मायनस log 2 अपॉन log 2. हे log 2 कॅन्सल होऊन 1 होऊन जाईल. y भेटतोय आपल्याला log x अपॉन log 2. मी क्वेश्चनच व्यवस्थित लिहून घेतोय, log x अपॉन log 2 मायनस 1. नाउ डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x. dy/dx इज इक्वल टू, इथला 1 अपॉन log 2 कॉन्स्टंट आहे, इथं x ची कोणतीच टर्म नाहीये, डेरिव्हेटिव्ह फक्त log x चा घ्यायचा आहे, मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ 1 चा घ्यायचा आहे. 1 चा डेरिव्हेटिव्ह सर्वांना माहिती असतो, तो आहे 0 विथ रिस्पेक्ट टू x डेरिव्हेटिव्ह चाललेला आहे. 1 अपॉन log 2 तसाच राहील, डेरिव्हेटिव्ह ऑफ log x असतो 1 अपॉन x मायनस 0. म्हणजे आपल्याला dy/dx इज इक्वल टू काय भेटतंय पहा, dy/dx इज इक्वल टू भेटतंय 1 अपॉन x इंटू log 2. log 2 इंटू x लिहायला बरं दिसलं नसतं, म्हणून x इंटू log 2 लिहिलेलं आहे. बट मी इथं लिहितोय आन्सर, बट dx/dy इज इक्वल टू इनव्हर्स फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह काढायचा आहे. dx/dy इज इक्वल टू असेल 1 अपॉन dy/dx आणि विच इज इक्वल टू होऊन जाईल, देअरफॉर dx/dy इज इक्वल टू 1 अपॉन x log 2 विच इज इक्वल टू फक्त x log 2 हा असेल इनव्हर्स फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह dx/dy. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला पहिला दुसरा क्वेश्चन सहजासहजी येणार आहे. तुम्ही पहिले 4-5 16 क्वेश्चन पण करू शकताय. ट्रिग्नॉमेट्रीच्या कोणत्याही क्वेश्चनला हात लावायचा नाहीये तुम्ही. ट्रिग्नॉमेट्रीसाठी मी सेपरेट टॉपिक घेणार आहे. ठीक आहे स्टुडंट्स, नाउ स्टॉप हिअर.